गुड मॉर्निंग गाइस, कशात तुम्ही सगळे. सो आज आहे डे 2. तर आता मी चाललोय खाली हनुमानाच्या शंकरांच्या मंदिरात पाया पडायला. तर घरातले सगळे गेलेले, मला थोडं उशीर झाला पाया लागले असल्यामुळे. सो फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. सो आता आम्ही इकडे पाया पडू. इथे पूजा आहे, इथे पाया आरती सगळं करू. नंतर मग खाली जागरात जाणार आहे. जर तुम्ही काल बघितलं की कबड्डीचे मॅच आहेत, तर आजपासून सगळे मेन मॅच चालू होतील आणि सगळे जे लांबून पुण्यातले आहेत सगळे माणसं येतीलच यात्रेसाठी. तर माझा तर झाला उशीर. घरांच्या मला शिव्या खायला असतील की कुठं आहे कुठं नाही ते. तर डायरेक्ट भेटतो तुम्हाला मंदिरामध्ये. बाय बहिणी महादेव जय बजरंग दबडा मारुती आपलं तुम्हाला एक नारळ पडवलं पेढे वेढे ठेवलेलं मान्य करून त्यांच्या आपल्या सगळ्यांना सगळी धन्यवाद जे काही कुठलं कुठं नाटक दूर कर पाठी शिवहर शिव हर हर महादेव. तर मित्रांनो आता आम्ही निघालो. आता आम्ही चाललो खाली. तर माझा हा आउटफिट आहे. आता भाऊ गेलाय पुढे ढकलत गाडी घेऊन. कुठपर्यंत गेलाय माहिती नाही. तर पप्पा आणि काका गेले पुढं. परत आता मी आणि आता भाऊ आहे. आम्ही जाऊ इथून. तर बघा कारामाती बघा, चावी माझ्याकडे आणि तो ढकलत बाईक घेऊन गेलेला आहे. तर बाईक घेऊन घेतली आहे. तर आता आम्ही निघतो इथून. डायरेक्ट भेटू मंदिरामध्ये. मित्रांनो आम्ही पोचलोय मंदिरामध्ये. थोडंसं लेट झालं कारण की आमच्या समोर एस टी होती. ती काय लवकर साईड देत नव्हती कारण की एस टी होती म्हणून. तर आता आम्ही आलो आहे. आता जातो आम्ही आतमध्ये. तुम्ही इथं गर्दी पाहू शकतात. काल एवढी गर्दी नव्हती तेवढी आता आज गर्दी आहे. आता हळूहळू माणसं येत आहेत. तर आपण जाऊ दर्शन करायला तिथून मग मॅच बघायला जाऊ आपण. तर मित्रांनो ही मंदिरात जाण्यासाठी एंट्री आहे. दरवर्षाप्रमाणे यावर्षी ही खूप सुंदर सजावट केलेली आहे देवीच्या दर्शनासाठी. तर हे शंकरांच्या पिंडांची आणि मूर्ती आहे. हे पिंड वेगवेगळे शंकरांची पिंड आणि ही शंकरांची मूर्ती. आणि तुम्ही पाहू शकता की एवढी लोक देवीच्या दर्शनासाठी खूप उत्सुकता आहेत. तर दरवर्षाप्रमाणे यावर्षी खूप पब्लिक आहे देवीच्या दर्शनासाठी. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता की स्कोअर कार्ड 21-22 आहे. हा रेड करायला आला आहे. तर काय होतं या रेडमध्ये बघू. आणि सुंदर अशी पकड टाकलेली आहे आणि स्कोअर झालेला आहे 1ची लीड होती, 2ची लीड झालेली आहे. तर आता बघू. आता हा त्यांच्या साईडचा रेडर आला आहे. 23-21 आहे स्कोअर. हा वाटतं एमटी रेड करायला आलेला आहे. खूप अशी रंगतदार मॅच चालू आहे आणि दरवर्षी ही मॅच बघायला आम्हाला खूप मजा येते कारण की मोठमोठे प्लेयर येतात. तर आता हा वाटतं टाईम वेस्ट करतो आहे. आता टच लाईनच्या भरोश्यावर राहणार आहे आणि ही टच लाईनसुद्धा केलेली आहे. आता बघू. आई शपथ लॉबीत गेला. 2 पॉईंट. तर मित्रांनो इकडं ही मॅच जिंकली. तर मित्रांनो तिकडं मॅच थांबवलेला तो आम्ही इकडं क्रिकेटच्या मॅच बघायला आलेलो आहे. खूप चांगले इथे सामने चालू आहेत. तर आम्ही याचाही स्वाद घेतो या क्रिकेटच्या टुर्नामेंटचे. तो आम्ही मित्रांनो आता
आधी सगळ्या मॅचेस झाल्या, आता क्वार्टर फायनल चालू होईल, क्वार्टर फायनल सेमीफायनल. हे बघा इथं ग्राउंड आहे आणि इथं देऊळ आहे. सगळे आता येतं, आम्ही इथंच बसलेलो आहे. हे बघा हा आणि तो, कारण की फिरून फिरून खूप कंटाळा आला आता आम्हाला, तो एका ठिकाणी जाऊन बसतोय. तर आता आम्ही मॅच बघू आता सेमीफायनल फायनल. ह्या आवाजाला जरा इग्नोर करा, इथे जवळच आहे म्हणून जरा जास्त आवाज येतोय. तर लवकर घरी यायचा प्रयत्न करू, कारण की रात्री 9-10 वाजते आणि इकडं 9-10 म्हणजे रात्रीचे 1 असं समजतात. जाऊ दे, गाडी पण आहे आपल्याकडे, तरी पण लवकर घरी गेले जरा बरं वाटेल, आराम करायला मिळते जास्त वेळ. तर आता आम्ही इथे सुद्धा बरं टाइमपास करतो, जातो मॅचकडे. तर मित्रांनो, ग्रँड एंट्री झालेली आहे समर्थ शिंदे याची, कारण की यांनी फर्स्ट अटेम्प्टमध्ये UPSC परीक्षा क्रॅक केली. त्याचा आमच्या ह्या देवीच्या ट्रस्टच्या वतीने त्याचं सत्कार समारंभ करण्यासाठी त्याला खास बोलवलं आहे. सो त्याची ही ग्रँड एंट्री आहे. खूप भारी वाटते की फर्स्ट अटेम्प्टमध्ये UPSC क्रॅक करणारा पहिला गावातला मुलगा झालेला आहे. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्ही हे 2 पार्ट बघितले असेल तर तुम्हाला खूप भारी वाटलं असेल की आमच्या कोकणातलं हे असं चैत्र पौर्णिमा, हनुमान जयंती अशी साजरा होते. दरवर्षी खूप मजा येते, यावर्षी खूप मजा आली. तुम्ही बघितलं असाल की एकतर हे एवढे मोठे मोठे सामने, प्लस ही यात्रा, देवीचं दर्शन, आणि त्याहून मोठी गोष्ट की समर्थ शिंदे दादा यांनी UPSCची परीक्षा क्रॅक केली आहे फर्स्ट अटेम्प्टमध्ये. त्याचे हे अजून खूप मोठे ड्रीम्स आहेत. तो स्वतः त्यांनी भाषेमध्ये स्वतः बोलला आहे तो की त्याला ह्याच्यावर थांबायचं नाही आहे, पुढे अजून अचिव्हमेंट्स करायचे आहेत. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा या ब्लॉगला. आणि लवकरात लवकर आपण 200 सबस्क्रायबर टच करण्याचं, थोडं लवकर मला आणि या चॅनलला ग्रो करण्यासाठी तुमचं एक सबस्क्राईबचं बटन खूप झालं. सो भेटू आपण पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर, स्टे सेफ आणि गुड बाय.